सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। देवगड तालुका व्यापारी पर्यटन समिती, देवगड श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत कुणकेश्वर कातवन रापण संघ, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्या सहकार्यातून रापण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे। कुणकेश्वरच्या बीचवर सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी संघ, देवगड तालुका व्यापारी संघ, देवगड तालुका पर्यटन विकास समिती, कुणकेश्वर ग्रामपंचायत, कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि कुणकेश्वर कातवण रापण संघ इथले बचत गट यांनी आयोजित केलेली एक रापण महोत्सव अशा प्रकारचा उपक्रम आम्ही 4 आणि 5 नोव्हेंबर म्हणजे शनिवारी आणि रविवारी राबवला। या उपक्रमाला सह्य सिंधू पर्यटन संस्था देवगड यांचं सहकार्य आहे। तर अशी कल्पना आहे की रापण ओढताना लोक बघतील, पर्यटक बघतील आणि त्या रापणमध्ये मिळालेला मासा त्या ठिकाणी ताजा शिजवून वेगवेगळ्या फ्राय असेल, फिश करी असेल, अशा प्रकारचा मासा आम्ही त्यातल्या त्या ठिकाणी सर्व करणार आहोत। साधारण 1000पेक्षा अधिक लोक येतील, 8 स्टॉल असतील नॉनव्हेजचे आणि शाकाहारी माणसांची पण व्यवस्था आहे, त्याचे 2 स्टॉल असतील। अशा प्रकारचं एक मोठं आयोजन, एक मोठं आव्हान देवगड तालुका पर्यटन समितीनं सगळ्यांच्या सहकार्यानं स्वीकारलेलं आहे। आपण सर्वांचं सहकार्य असावं आणि खूप मोठी उपस्थिती दाखवावी। आयोजन पहिल्यांदाच अशा प्रकारचं आम्ही करतो, तेव्हा सर्व प्रकारचं सहकार्य पर्यटकांकडून, पत्रकारांकडून, नागरिकांकडून आम्हाला लाभणार आहे। ते लाभेल आणि आम्ही यशस्वी होऊ असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो। धन्यवाद। एक मिनिट, त्यावेळेला फक्त काय सांगा की त्या निमित्ताने सांस्कृतिक म्हणजे कार्यक्रमाचं देखील आयोजन केलं। पारंपरिक जो व्यवसाय आहे रोजी मिळण्याच्या संदर्भात आणि त्याचं याच्या आधी देवगड तालुका पर्यटन विकास समितीने या सगळ्या संस्थांच्या सहकार्यानं तारामुंबरी येथे बांगडा फेस्टिवल आम्ही केलं, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला। मळई येथे शेलफिश फेस्टिवल असं आम्ही केलं, त्याला आणखीनही प्रतिसाद मिळाला। पर्यटन वाढताना आमच्या एक असं लक्षात येतं की रापण हा जो अतिशय आकर्षक आणि पर्यावरण अनुकूल प्रकार आहे मासे पकडणारा, तर तो आता दिवसेंदिवस अस्तंगत होत चाललेला आहे, नुकसानीत जातो आहे। त्याच्यामुळे किनाऱ्यावरची फिशिंग कमी झाली नवीन यांत्रिक मच्छीमारीमुळे। तेव्हा त्याला पुनरुज्जीवन मिळावं, त्याच्याकडे लोकांचं लक्ष जावं, तो अधिक फायदेशीर व्हावा, प्रत्यक्ष थेट पर्यटक आणि ग्राहक त्या रापणीसमोर आणून असा आमचा प्रयत्न आहे। आणि याच निमित्ताने इथल्या स्थानिक ज्या लोककला आहेत त्यांचं सादरीकरण त्या रंगमंचावरून व्हावं असा आमचा प्रयत्न आहे। आणि पारंपरिक रापण व्यवसाय यापुढे न थांबता असाच वर्षानुवर्ष चालू राहावा यासाठी मुख्यत्वे हा प्रयत्न आहे आणि त्यातून जिल्ह्याचं आणि देवगड तालुक्याचा पर्यटन वाढीचा प्रयत्न। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।